हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। चला आपण आता चालू करूया काल जिकडे थांबलो होतो तिकडनं। प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया। कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवली आहे त्या श्रील प्रभुपादांचे आपण आशीर्वाद घेऊया। त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम करून हे अध्ययन चालू करूया। नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम। आता आपले 10 श्लोक झाले होते। 10वा कुठला होता? हा आता हा 10वा श्लोक आहे। 10व्या श्लोकामध्ये सांगितलंय की जो बुद्धिमान त्यागी आहे तो कसा असतो, तो त्याला दिलेलं जे कर्म असतं किंवा त्याची जी ड्युटी असते त्या ड्युटी कडे तो अटॅच होत नाही किंवा असंही म्हणत नाही की ही जी मला ड्युटी दिलेली आहे यात असे असे दोष आहेत म्हणून मला ती आवडत नाही। म्हणजे दिलेल्या कर्माचा तो द्वेष करत नाही किंवा त्याच्यामध्ये आसक्त होत नाही। मला हे कर्म करायचंय म्हणून तो कर्तव्यपोटी ते कर्म करतो। जसं आता अर्जुनाला युद्ध करायचं नसतं, त्याला इतक्या त्याच्या स्वजनांना मारायचं नसतं, तो असं म्हणू शकतो का की हे चांगलं नाहीये, ही जी माझी ड्युटी आहे ना शत्रूला मारायची ती मला आवडत नाही। पण जी माझी ड्युटी आहे की जिकडे मी ऍडमिनिस्ट्रेशन करणारे राज्य करणारे ती माझ्या आवडीची आहे ती मी करीन पण ही ड्युटी करणार नाही। तर असं आपण म्हणू शकत नाही। जी ड्युटी आहे मग त्याच्यामध्ये काही जरी ड्रॉबॅक्स असतील काही लिमिटेशन्स असतील तरी देखील आपण ती जी ड्युटी आहे ती पूर्ण जोमाने केली पाहिजे। आता इकडे पुढच्या श्लोकामध्ये खरा त्यागी कोण आहे हे सांगितलंय। आता इकडे त्यांनी दिलंय बुद्धिमान त्यागी आहे तो कसा आहे, तो सत्वगुणामध्ये स्थिर असतो। मग तो असं नाही बघत की हे कर्म माझ्या आवडीचं आहे किंवा हे कर्म मला आवडत नाही, अनुकूल प्रतिकूल मला आवडतंय आवडत नाही चांगलं वाईट याच्या तो पलीकडे असतो। पण तो त्याचं कर्म आहे तो करतो।
आता आपण 11वा वाचूया श्लोक. कुमुद माताजी. येस लताजी, हरे कृष्णा. 11वा. येस, जस्ट अ मिनिट. जस्ट अ मिनिट माताजी. येस. नहि देहावृता शक्यं त्यक्तुं कर्माण्यशेषतः यस्तु कर्मफलत्यागी स त्यागीत्याभिधीयते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. देहधारी जीवांना सर्व कर्मांचा त्याग करणे खरोखर शक्य नाही. यास्तव जो कर्मफळाचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय. हरे कृष्ण. म्हणजे इकडे सांगितलंय की आपल्याला कर्म केल्याशिवाय राहता येत नाही. कुठलं ना कुठलं तरी कर्म करतो, पण त्या कर्माचं जे फळ आहे ते जेव्हा आपण कृष्णार्पण करतो तो त्याग खरा त्याग आहे. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की आता आपण संन्यासी म्हटल्यानंतर एक भगवा वेश घालून असलेला माणूस, किंवा जो सदैव मंदिरात आहे, किंवा जो प्रवचन करतोय, असा आपला एक मनामध्ये एक चित्र असतं की हा संन्यासी आहे. पण इकडे बघा श्रील प्रभुपादांनी काय लिहिलंय, तर आता वाचायचंय 3री लाईन. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे अनेक सदस्य. हा, हरे कृष्ण. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे अनेक सदस्य आहेत आणि ते आपापल्या कार्यालयात, कारखान्यात किंवा इतरत्र कठोर परिश्रम करतात. ते स्वतःला प्राप्त होणारी सर्व धनसंपत्ती संघाला दान देतात. असे महात्मा पुरुष वास्तविक संन्यासी असून ते संन्यासाश्रमात स्थित आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे दाखवून दिले आहे की कर्मफळाचा त्याग कसा केला जातो आणि कोणत्या कारणाकरता कर्मफळांचा त्याग केला पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलं की काही व्यक्ती अशा असतात की जे काही ते मिळवतात ते कृष्ण भावनेसाठी किंवा वैष्णवांसाठी, कृष्णासाठी ते दान करतात. तर ही जी लोक आहेत, श्रील प्रभुपादांनी त्यांना महात्मा म्हटलंय की खरोखर ते संन्यास आश्रमातच स्थित आहेत. तर तुम्हाला मी ती एक गोष्ट सांगितली का, रामानुजाचार्यांचे जे शिष्य होते त्यांची सांगितली का गोष्ट तुम्हाला की नाही? रामानुजाचार्य म्हणजे ते यमलार्जुनची गोष्ट का? ते नाही मंत्री नाही होते? नाही, रामानुजाचार्य नाही म्हणजे नाही. ते 4 आपले संप्रदाय आहे ना, तर श्री संप्रदायामधले जे मुख्य गुरु होते रामानुज, ते सांगितली ते का मी? भगवद्गीता वाचायचे माताजी आणि मग ते राजा बनतात वगैरे असं काहीतरी नाही होती ती? नाही नाही. नाही नाही, मग नाही सांगितली म्हणजे बरं. ही नाही माहिती. मग रामानुजाचार्य हे एक खूप मोठे संत होते, आचार्य होते, आणि त्यांचे शिष्य सुद्धा खूप होते. तर त्यांचा मठ होता आणि त्या मठामध्ये अनेक लोक येत असे आणि त्यांचे काही शिष्य होते. ते शिष्य संन्यासी होते. तर हे जे संन्यासी आहे ते रोज संन्यासांना शिकवायचे, त्यांना कार्य सांगायचे की बाबा तुम्ही आज हे करा, ते करा, असं ते त्या संन्यासांना सांगायचे. हा, आणि त्यांच्या ते जे सगळे संन्यासी होते त्यांच्या एक लक्षात आलं की एक जोडपं येत असेल या मठामध्ये, आणि रामानुजाचार्य या दाम्पत्याकडे खूप अटॅच्ड होते. म्हणजे ते या संन्यासांना समजायचं की आता हे रामानुजाचार्य आपल्या शिष्यांना काही शिकवतायत, पण हे दाम्पत्य आलं की ते लगेच ठेवायचे आणि खूप प्रेमाने त्यांच्याकडे जायचे, बोलायचे,
चर्चा करायचे, त्यांना त्यांचा हाल विचारायचे की कसे आहात तुम्ही, सर्व ठीक आहे ना. तर संन्यासांना कुठेतरी अशा मत्सर वाटायचा की आपण एवढा संन्यास घेतलेला आहे, घरदार सोडून आम्ही इकडे आलेलो आहे, पण हे जे आपले आचार्य आहेत त्यांना हे गृहस्थ जी लोक आहेत ही का बरं आवडतायत. आपण तर सगळं सोडून आलोय, दिवस रात्र इकडे राहतोय, त्यांची सेवा करतोय, ते सांगतील त्याप्रमाणे आपण वागतोय. पण असं नेहमी आम्हाला जाणवतं की आमच्या बरोबर जरी ते असले आणि हे दाम्पत्य आलं की ते आपल्याला सोडून तिकडे जातात, त्यांच्याकडे जातात, त्यांच्याकडे बोलत बसतात. मग असं काय आहे त्यांच्यामध्ये. आता रामानुजाचार्यांना हे समजलं असं ना की हे जे आपले संन्यासी, जे आपले शिष्य आहेत ते माझ्यावर नाखुश आहेत. मग त्यांनी त्यांच्या एका शिष्याला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की मी तुला सांगीन तसं तू करायचं. आता हे संन्यासी रोज सकाळी पहाटे उठून नदीवर स्नान करायला जायचे आणि आपापली वस्त्र ते एका ठराविक ठिकाणी ठेवायचे आणि स्नान करायला जायचे. मग त्यांनी त्या रामानुजाचार्यांनी दुसऱ्या शिष्याला सांगितलं की ते नदीत उतरल्यानंतर तू काय कर, एकाचे कपडे दुसरीकडे ठेव, त्या दुसऱ्याचे कपडे एकीकडे ठेव आणि सगळं मिक्स करून ठेव. आता हे आणि मग रामानुजाचार्य तिकडे ते स्वतः जाऊन उभे राहिले आणि मग त्यांनी यांची आंघोळ स्नान वगैरे झालं आणि हे संन्यासी बाहेर आले आणि बाहेर आल्यावर त्यांनी बघितलं की हे जे कपडे ते माझे नाही आहेत, मग माझे कपडे कुठे. त्याला दिसलं की शेजारी कोणीतरी ठेवलं आणि तो आपले कपडे घालतोय आणि त्यालाही समजलं हे माझे नाहीये असं म्हणून ते सगळे संन्यासी भांडायला लागले, हे माझे कपडे आहेत, तू का घेतलेस. एकमेकांवर ते खूप जोरात भांडायला लागले. थोड्या वेळाने त्यांनी बघितलं की आपले आचार्य समोर उभे आहेत आणि त्यांना लाज वाटली आणि मग रामानुजाचार्यांनी त्यांना विचारलं की काय तुम्ही एवढ्या कपड्यासाठी एवढे भांडताय, तुम्ही संन्यासी आहात ना. मग त्याच्यानंतर त्यांनी या संन्यासांना सांगितलं आता मी तुम्हाला एक एक्सरसाइज देतोय, तो तुम्ही सर्वांनी करायचा. हे जे गृहस्थ जे यांचे आवडते होते त्यांच्या घरी जायचं आणि त्यांची बायको दुपारी झोपलेली असताना त्यांच्या घरी तिच्या दागिन्यांची, तिच्या अंगावर जे दागिने आहेत आणि जे कपाटात पैसे आहेत आणि सर्व काही आहे त्या दागिन्यांची चोरी करायची. आता हे सगळे म्हणाले की आचार्य तुम्ही आम्हाला काय सांगताय, चोरी करायला सांगताय का. तर ते म्हणाले हो, ही तुम्हाला करायची आणि ही माझी आज्ञा आहे. आता गुरुची आज्ञा म्हटल्यानंतर ते सर्व गेले. काही जण म्हणाले की आम्ही बाहेर उभं राहतो, म्हणजे आतमध्ये त्यावेळेला त्या गृहस्थाची बायको एकटीच होती. मग जर हे गृहस्थ आले तर तसं आम्ही तुला सांगू, म्हणजे आत गेलेली जे संन्यासी आहे तो पटकन बाहेर येऊ शकते. तर असं करून काही संन्यासी आत गेले, काही बाहेर थांबले आणि ती बायको झोपली होती. मग त्यांनी अलगद तिच्या गळ्यातलं, तिच्या हातातले सगळे दागिने हळूहळू काढले. सगळे दागिने आणि जी आतमध्ये कपाट होती त्यामध्ये सुद्धा जे काही किमती ठेवलं होतं, पैसे ठेवलेले होते ते सगळे काढले. आता ही जी बायको, हिला समजलं की असे हे आलेत, आपल्याच आश्रमातून आलेत आणि मग तिने काय केलं, ती एका कुशीवर होती ती दुसऱ्या कुशीवर झाली. आता दुसऱ्या कुशीवर वळताना हे सगळे संन्यासी घाबरले की ही आता उठून आपल्याला मारते की काय, म्हणून ते लगेच पळाले आणि ते सगळे दागिने घेऊन ते आश्रमात गेले. इकडे काय झालं हे आणि काही जे
रामानुजाचार्य आहेत त्यांनी या सर्व संन्यासांना सांगितलं होतं की हे गृहस्थ येईपर्यंत थांबा आणि ते काय बोलतायत नवरा बायको हे ऐका आणि मला येऊन सांगा म्हणून ते तिकडेच झाडाच्या पाठीमागे थांबले. आणि मग काही वेळाने हा गृहस्थ आला आणि घरी आला तो. आणि मग हे ते ज्या खोलीत होते नवरा बायको तिकडेच खिडकीपाशी कान देऊन उभे होते ऐकत की काय बोलतायत आता. मग हे आल्यानंतर गृहस्थ आल्यानंतर या बायकोनी या पत्नीने आपल्या पतीला सांगितलं, अहो आज काय झालं माहितीये का की असे असे आपल्या आश्रमातून हे संन्यासी आले होते आणि त्यांनी आपल्या घरी जे काही किमती होतं सगळ्या पैशाची तर चोरी केलीच पण माझे दागिने सुद्धा चोरले. तर मग हे गृहस्थ म्हणाले, हो असं काय संकट आलं आपल्या आश्रमावर की त्यांना ही चोरी करावी लागली. मग तू काय केलंस जेव्हा तुला समजलं की ते तुझे दागिने चोरी करतात अंगावरचे दागिने काढतात. तर ती म्हणाली, मी एका कुशीवर झोपले होते त्यांनी सगळे दागिने काढल्यावर मी दुसऱ्या कुशीवर जेव्हा वळायला लागले की बाबा माझ्या दुसऱ्या बाजूचे सुद्धा दागिने तुम्ही घेऊन जा तेव्हा मात्र हे घाबरले आणि ते पळून गेले. तर ते म्हणाले, अगं तुला ते चिडले पती त्या पत्नीवर की तुला खूप अलगदपणे हे करता आलं नाही का, तू कशाला त्यांना दचकावलं किंवा ते चोरी करत होते तर त्यामध्ये तू इंटरफिअर कशाला केलंस. अगदी अलगदपणे तू दुसऱ्या बाजूनी वळून तुझे दागिने सहज काढता येतील अशा तऱ्हेने तू तुझ्या कुशीवर व्हायचं होतं. आता हे म्हटल्यानंतर हे संन्यासी अगदी अवाक झाले आश्चर्य झाले की हे काय बोलतायत पती पत्नी. मग त्याच्यानंतर ते पळत पळत लगेच गेले रामानुजाचार्यांकडे गेले आणि घडलेली हकीकत सांगितली. आणि मग त्याच्यानंतर हे जे पती आहेत हे पत्नीला म्हणाले, चल आता हे सगळे तुझे उरलेले दागिने आणि जे काय चोरांनी ठेवलं असेल ते सगळं घाल एका पिशवीमध्ये आणि आपण लगेच आश्रमात जाऊया. मग जे उरले सुरले पैसे होते तिचे दागिने होते ते सगळे पिशवीत घातले आणि पती पत्नी आश्रमात गेले आणि हे सगळे दागिने त्यांनी रामानुजाचार्यांना दिले आणि त्यांनी सांगितलं असं असं झालं की संकट आल्याशिवाय हे संन्यासी माझ्या घरी येणारच नाही. तर कधी कधी आपल्याला संकट जेव्हा आपल्यावर येतं तेव्हा दुसऱ्यांना सांगायला लाज वाटते. तर हा जो या पती पत्नींचा म्हणजे ते गृहस्थाश्रमात जरी राहत होते तरी इन ट्रू स्पिरिट ते संन्यासी होते. तर हे त्या संन्यासांना रामानुजाचार्यांनी दाखवलं की खरा संन्यासी कोण आहे. भला तुम्ही वेश घातलेला आहे भगवा वेश तुम्ही या मठामध्ये राहत आहात पण तुम्ही अजून संन्यास आश्रमापासून खूप लांब आहात. तुमची मनोवृत्ती काय आहे. आणि इकडे बघा हे दाम्पत्य बघा तर तेच इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की असे जे महात्मा असतात जे सर्व गोष्टी त्यांनी मिळवलेली संपत्ती असते ते कारखान्यात काम करतात किंवा कुठल्या ऑफिसमध्ये काम करतात आणि जी संपत्ती मिळवतात ती सर्व दान करतात. असे जे महात्मे आहेत त्यांना संन्यासीच समजलं पाहिजे. आणि हे जे आहे वैराग्यच आहे ना एका प्रकारचं. तर वैराग्याकडे गुरु किंवा कृष्ण हे खूप आकर्षित होतात. आता आपण पुढचं बघूया 12. आता पुढे सांगितलंय पुढच्या श्लोकात की आता आपल्याला सांगितलंय मी तुम्हाला सांगितलं ना मानव शरीर मिळालं म्हणजे तुम्हाला कुठला ना कुठला तरी त्याग करावा लागतो. कर्मांचा तरी त्याग करा नाहीतर कर्म फळांचा त्याग करा. आता जर आपण ठरवलं की मी त्याग करणार नाही मग त्याचा परिणाम काय होतो आता हे 12व्या श्लोकात सांगितलंय. कुमुद हरे माताजी. कृष्णा हरे कृष्णा. अनिष्टम इष्टमिश्रम च त्रिविधम कर्मण फलम
भवत्या त्यागिनां प्रेत्या न तु संन्यासिनां क्वचित्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट, अनिष्ट तथा मिश्र असे 3 प्रकारचे कर्मफळ प्राप्त होते. तथापि संन्यासाश्रमातील पुरुषांना कर्मफळाचे सुख अथवा दुःख भोगावे लागत नाही. हरे कृष्ण. म्हणजे थोडक्यात जर आपण त्याग केलं नाही, आपण त्यागी नसू, तर आपण कर्मबंधनात अडकतो. ते जे चांगलं कर्म असेल तर आपल्याला काहीतरी पुण्य मिळतं. जर आपण पाप केलं असेल तर त्याचे परिणाम भोगावे लागतात, अथवा याचं मिश्र फळ आपल्याला मिळतं. तर जर आपण काहीच त्याग केला नाही तर आपण कर्मबंधनात अडकतो. आता इकडे सांगितलंय की संन्यास आश्रमात जे स्थित असतात त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य कृष्णाला समर्पित केलं असतं. ते जे काय कर्म करतात ते अकर्मच असतात. त्याच्यामुळे त्यांना सुख किंवा दुःख भोगावे लागत नाही. आता पुढचे जे श्लोक आहेत 13 पासून ते 18 पर्यंत, आता आपल्याला इकडे कृष्ण आपल्या मिथ्या अहंकारावर वार करणारे. आपल्याला काय वाटतं की मी कर्म केलं, मी प्रयत्न केले, मला चांगले मार्क मिळाले, किंवा माझं हे यश जे आहे हे माझ्या प्रयत्नांमुळे मी करता. तर आता या पुढच्या श्लोकांमध्ये श्री कृष्ण त्याच्यावर वार करणार आहेत की आपल्याला वाटतं मी करताय, तर जेव्हा कर्म सिद्धीत जातं किंवा एखाद्या कर्मामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं, तर त्याला त्याच्या पाठीमागे 5 कारणं असतात. किंवा कुठलंही कर्म जेव्हा आपण करतो ते 5 कारणांमुळे सिद्धीत जातं. मग ही 5 कारणं कोणकोणती आहेत, आता हे तुम्हाला या पुढच्या श्लोकांमध्ये श्रीकृष्ण सांगणार आहे. म्हणजे आपला जो मिथ्या अहंकार आहे, या मिथ्या अहंकाराचा कृष्ण नाश करणार आहे आणि सांगणार आहे की तुम्ही करता नाही. तुमच्यामध्ये जर ही एक फॉल्स बिलीफ आहे की मी करताय, तर आता ती मी नष्ट करतोय. हा, आता 13 आणि 14 एकत्र आहेत वाटतं, नाही माताजी, वेगवेगळे आहेत. पण इकडे एकत्र आहेत ना. हो, इथे एकत्र आहे. दोन्ही एकत्र हा. म्हणते तर मग. ठीक आहे. पंचैतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्ये कृतार्थे प्रोक्तानि सिद्धये सर्व कर्मणां. श्लोक क्रम 14. अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथक्विदं विविधाश्च पृथक् चेष्टा दैवं चैवात्र पंचमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहो अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे आहेत. ही कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही ती 5 कारणे होत. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्ण अनालिसिस करून आपल्याला सांगणार आहे की जेव्हा कर्म सिद्धी जातं तेव्हा त्या पाठीमागे 5 कारणं असतात, किंवा कर्माचे आपण म्हणू शकूया 5 घटक आहेत. ते कोणकोणते आहेत आणि हे सर्व कुठे आलंय, किंवा हे सर्व जे त्याला काय म्हणतो आपण, सांख्य तत्वज्ञान असं म्हणतो. सांख्य म्हणजे अनालिसिस. आता इकडे त्यांनी सांगितलंय की कर्माचे स्थान, जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा स्थान तर लागतच. त्याच्या पाठीमागे कर्म करणारा जो आहे तो कर्ता लागतो. मग तो जो कर्ता कर्म करतोय त्याला इंद्रियही लागतात. मग जो कर्ता आहे तो त्याला प्रयत्न करावे लागतात. आणि शेवटचं कारण म्हणजे परमात्मा, जो तुमच्या हृदयामध्ये स्थित आहे, त्यांनी अनुमती दिली पाहिजे, त्यांनी सँक्शन दिली पाहिजे, तरच कर्म जे आहे ते सिद्धीत जातं किंवा त्या
कर्मात आपल्याला यश मिळतं. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की एक बाई आहे आणि ही कपडे विकते. तर आता अ, अ, कर्माचे स्थान आपण असं म्हणूया की ती ज्या बाजारात तिचं दुकान आहे ते तिचं कर्माचं स्थान झालं. कर्ता म्हणजे ती स्वतः कर्ता आहे आणि तिला इंद्रिये आहेत. या इंद्रियानी ती लोकांना हाक मारते की बाबा माझ्याकडे सर्वात स्वस्त आणि सर्वात लेटेस्ट फॅशनचे ड्रेस मटेरियल्स आहेत, किंवा तिने बाहेर पाटी लावलेली आहे की माझ्या दुकानात सेल आहे. तर हे सगळे तिला प्रयत्न करावे लागतात. हे जे कापड आहे किंवा ड्रेस मटेरियल आहे तिला लांब जाऊन कुठून तरी स्वस्तात स्वस्त असं आणावं लागतं, कारण त्याशिवाय तिला प्रॉफिट मिळणार नाही. आणि इतकं केल्यानंतर तिच्या हृदयात बसलेला जो परमात्मा आहे त्यांनी ही सँक्शन दिली पाहिजे, अनुमती दिली पाहिजे, तेव्हा तिचा माल विकला जातो आणि तिला प्रॉफिट मिळतो. आता इकडे त्यांनी आणि एक दुसरं उदाहरण दिलेलं आहे की ही जमीन आहे आणि तिकडे ठरवलंय की एक इमारत बांधायची. तर आता इकडे आपण म्हणूया कर्माचे स्थान म्हणजे ही जमीन आहे. मग त्याच्यानंतर जो कर्ता आहे तो म्हणजे आर्किटेक्ट आहे, सिव्हिल इंजिनियर आहे आणि खूप गवंडी आहेत की जे काम करतायत दिवस रात्र. या सर्वांना इंद्रिय आहेत. आपल्या आपल्या हाताने ते जे गवंडी आहेत ते एकमेकांवर एक विटा लावत आहे, किंवा जो इंजिनियर आहे तो मेजरमेंट्स घेतोय, आर्किटेक्ट आहे त्यांनी डिझाईन काढलेलं आहे. अशा तऱ्हेने या दोघांनाही, या सर्व जे या साईटवर काम करतायत त्या सर्वांना इंद्रिये आहेत. मग त्याच्यानंतर प्रयत्न, त्यांना सर्वजण खूप काळ प्रयत्न जेव्हा करतात तेव्हा ही बिल्डिंग उभी राहते. पण समजा जर परमात्म्याचा सँक्शन नसेल तर आपल्याला काय दिसतं की बिल्डिंग 5 वर्ष 10 वर्ष कुठल्या तरी लीगल केसमध्ये अडकलेली आहे आणि हे सर्व बांधकाम स्थगित केलेलं आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की जरी 5 घटक असेल तरी महत्वाचा घटक कोण, आपण असं म्हणू शकतो का प्रत्येक घटक जो आहे, कर्माचे स्थान, कर्ता, विभिन्न इंद्रिये, प्रयत्न, हे सगळे 20-20-20% आणि परमात्मा ही 20% असं म्हणू शकतो का आपण? सांगा बरं. नाही म्हणू शकत. नाही म्हणू शकत. इनफॅक्ट आपण असं म्हणतो की आपण जरी 100% प्रयत्न केले, सगळं आपण आपलं 100% दिलं तरी देखील ते जे 99% जरी दिलं तरी 1% जे परमात्म्याच्या हातात आहे ते सर्वात महत्वाचं आहे. आपल्याला आपल्या बाजूनी एफर्ट जो आहे तो करावाच लागतो. तोही कसा करावा लागतो? जोमाने करावा लागतो, उत्साहाने करावा लागतो. पण देणारा, अनुमती देणारा किंवा ते कार्य सिद्धीस घेऊन जाणारा परमात्मा आहे. म्हणून कृष्णाने सांगितलंय की तुम्ही कर्मफळाशी आसक्त होऊ नका. तुमची ड्युटी तुम्ही करा, तुम्ही मनापासून तुमची ड्युटी करा. कारण हे जे फळ आहे हे खरं तर तुमच्या हातातच नाहीये. मग त्याच्याबद्दल इतकी चिंता, इतका विचार कशाला? तुम्ही कर्मफळाचा विचार करू नका असं आपल्याला स्पष्ट श्रीकृष्णाने सांगितलंय. कारण करता करविता मी आहे. समजलं तुम्हाला? तर इकडे आपल्याला आता या पुढल्या श्लोकांमध्ये आपल्याला समजतं की आपण करता नाहीये. जरी आपण प्रयत्न केले आणि अगदी आपलं 100% जरी दिलं तरी श्री कृष्णांच्या अनुमतीशिवाय आपल्याला यश प्राप्त होत नाही.
आता जो म्हणतो की मी करता आहे, तेव्हा तुम्ही केव्हा हे मी केलं, माझे प्रयत्न, माझ्यामुळे यश मिळालं, तेव्हा तुम्ही समजा की त्याचं अंडरस्टँडिंग अगदी लो लेवलचं आहे. हे जे भौतिक लोक आहेत ना, मटेरियलिस्टिक, ते असं बोलतात, प्रत्येकात मी असतं. आता आपण 14 मध्ये थोडस वाचूया. हो. 5वी लाईन, परंतु आपली सर्व कर्मे परमात्म्याच्या इच्छेवर अवलंबून असतात. हा, हरे कृष्ण. परंतु आपली सर्व कर्मे परमात्म्याच्या इच्छेवर अवलंबून असतात आणि परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात एका मित्राच्या रूपाने स्थित असतो. परमात्मा सर्व कारणांचे कारण आहे. अशा परिस्थितीमध्ये जो हृदयस्थ परमात्म्याच्या निर्देशनाखाली कृष्ण भावनेत कर्म करीत असतो, तो स्वाभाविकपणेच कर्मबंधनात सापडत नाही. पूर्णपणे कृष्ण भावना भावित असणाऱ्या पुरुषांवर स्वतःच्या कर्माचे दायित्व नसते, कारण सर्व काही परम इच्छा परमात्मा भगवंतांवर अवलंबून असते. हरे कृष्ण. म्हणजे श्रील प्रभुपाद परत आपल्याला सांगतात की जे कृष्णासाठी कर्म करतात ते कधीच कर्मबंधनात अडकत नाही. आता 15वा श्लोक, कुमुद माताजी. हरे कृष्णा. शरीर वांग मनोभिर्यत् कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचैते तस्य हेतवः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मनुष्य शरीराने, वाणीने किंवा मनाने न्याय अथवा विपरीत असे जे काही कर्म करतो ते या 5 कारणांमुळे घडत असते. हरे कृष्ण. म्हणजे जे काय आपण कर्म करतो त्याची 5 कारणं मी तुम्हाला सांगितली. आता हे वाचल्यानंतर तुम्ही असं कधी म्हणाल का की मी करताय? कधीच म्हणू नये की मी करताय. फक्त जी काही ऍक्शन आत्मा करतोय ते म्हणजे फक्त इच्छा करणे, तो कर्म आत्मा करत नाही. करता करविता हा परमेश्वर आहे आणि अनुमती देणारा सुद्धा अनुमती देणारे सुद्धा श्रीकृष्ण आहे. त्याच्यामुळे आपण कधी म्हणू नये की मी करताय. आता 16 आपण बघूया. कुमुद माताजी 16. येस माताजी. हरे कृष्णा. तत्रैवं सति कर्तारम् आत्मानं केवलं तु यः पश्यन्त्य कृतबुद्धित्वान् न स पश्यति दुर्मतिः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून जो मनुष्य या 5 कारणांचा विचार न करता स्वतःलाच एकमेव कर्ता मानतो, तो खचितच मूर्ख आहे आणि तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो मूर्ख कोण आहे की जे भौतिक लोक आहेत ना, जे असं म्हणतात वर्क इज वर्शिप, किंवा जे आपलं स्वतःवर ते हे करतात की नाही मी हे काम केलंय आणि मला माझं काम म्हणजे पूजा असल्यासारखंच आहे, मी आणि माझं, ते कधीच कृष्णाला त्याच्यामध्ये आणत नाही. ते जाणत नाहीत की कृष्ण हा कर्ता आहे आणि त्याचं सँक्शन असल्यामुळे आपण इतकं करू शकतो. त्यांना इकडे श्रीकृष्णाने मूर्ख असं म्हटलेलं आहे. 17. आता 17 आपण वाचूया, कारण आता एकदम 19 वर गेलेलं आहे इकडे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. कुठल्या माताजी? 17. येस 17.
यस्य नाहं कृतो भावः बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि स इमान् लोकान् न हन्ति न निबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही आणि ज्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही, तो जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही. तसेच तो आपल्या कर्मांना बांधलाही जात नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता थोडक्यामध्ये जेव्हा आपला मिथ्या अहंकार नष्ट होतो तेव्हा आपण कुठल्या आत्मिक स्तरावर असतो, शारीरिक स्तरावर नसतो. तेव्हा आता कृष्ण अर्जुनाला सांगतात, तू जरी यांना मारलंस तरी तू मारेकरी नाहीयेस. म्हणजे तू यांचा सर्वांचा वध जरी केला तरी थोडक्यात तुला पाप लागणार नाही, तुला ते पापाचे परिणाम भोगावे लागणार नाही. आता हा छोटा पॅरेग्राफ आहे, आपण वाचूया. हो चालेल. तात्पर्य. हो. हरे कृष्ण. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की न लढण्याची इच्छा मिथ्या अहंकारापासून उत्पन्न होत असते. अर्जुन स्वतःला कर्ता समजत होता आणि त्याने अंतर्बाह्य असणाऱ्या परमात्म्याच्या आज्ञेचा विचार केला नव्हता. परमात्म्याची अनुमती आहे अथवा नाही हे जर मनुष्याला कळतच नसेल तर मग त्याने कर्म का करावे? तथापि जो कर्माची साधने, स्वतः कर्म करणारा आणि परम अनुमती प्रदान करणारा परमात्मा यांना जाणतो, तो प्रत्येक कार्य करण्यासाठी पूर्ण सक्षम असतो. असा मनुष्य कधीही भ्रांत होत नाही. मिथ्या अहंकार आणि नास्तिकवाद किंवा कृष्ण भावनेचा अभाव यांच्यापासून मीच कर्ता आहे आणि प्रत्येक कर्माचे दायित्व माझ्या एकट्यावर, अशा भावनांचा उदय होत असतो. परमात्मा किंवा भगवंतांच्या निर्देशानुसार जो कोणी कृष्ण भावना भावित कर्म करीत असतो त्याने जरी कोणाला मारले तरी तो मारेकरी ठरत नाही आणि त्या हत्येचे फळही त्याला भोगावे लागत नाही. सैनिक सेनापतीच्या आज्ञेचे पालन करीत असताना हत्या करतो तेव्हा त्याला दोषी ठरवले जात नाही. तथापि जर त्या सैनिकाने स्वेच्छेने कोणाला मारले तर मात्र त्याला निश्चितच न्यायालयात शिक्षा ठोठावली जाते. हरे कृष्ण. म्हणजे जोपर्यंत आपण भगवंतांचे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करत आहोत तोपर्यंत आपण आपल्याला कुठल्याही कर्माची फळं भोगावी लागत नाहीत. म्हणजे आपण कर्मबंधनात अडकत नाही. पण ज्या वेळेला आपण आपल्या मनाचे इन्स्ट्रक्शन्स ऐकतो आणि त्याप्रमाणे वागतो तेव्हा मात्र आपल्याला कर्मबंधनात अडकून राहावं लागतं. आता कर्माबद्दल पुढच्या श्लोकामध्ये थोडं आणि एक्सपांड करून सांगितलेलं आहे की कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा त्यात कुठले घटक आहेत आणि त्या घटकांमुळे हे कर्म कसं होतं याच्याबद्दल थोडी माहिती आहे. तर 18 कुमुद माताजी. येस माताजी. 18. ज्ञानं ज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणं कर्म कर्तेति त्रिविधा कर्म संग्रहः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही तीन कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे तीन कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. तर इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे जे तीन आहेत याला कर्माचे घटक असे म्हटले. आता बघा, जेव्हा आपण कुठलंही काम करतो, आता समजा जर मला मार्केटला जायचंय आणि मला भाजी आणि फळं आणायची, तर मी काय करते, मनामध्ये विचार करते की मला ही फळं आणायची, मी 4ला जाईन, बसनी जाईन किंवा टॅक्सीनी जाईन आणि परत 5 वाजता घरी येईन. तर ही जी क्रिया आहे किंवा हे जे कर्म आहे ते पहिल्यांदा मी माझ्या मनात करते. माझं सूक्ष्म देह हे कर्म करतो आणि मग नंतर स्थूल देहानी मी हे कर्म करते. मग इकडे त्यांनी सांगितलंय की जे 3 घटक आहेत ज्याच्यामुळे आपण कर्म करतो त्याला ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता किंवा कर्ता
असं म्हटलेलं आहे. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता याला ज्ञान त्रिपुटी म्हटलेलं आहे. आता बघा, जेव्हा या ज्या 3 गोष्टी आहेत, ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता, यांनी आपल्याला प्रेरणा मिळते, ज्याच्यामुळे आपण कर्म करू शकतो. आता समजा जर मी तुम्हाला सांगितलं, आपण धरूया की तुम्हाला एरोप्लेन उडवायला येत नाही किंवा चालवू शकत नाही तुम्ही विमान. आता मी तुम्हाला सांगितलं की तुला विमान चालवायचंय, तर तुम्हाला काही प्रेरणा मिळेल का? सांगा बरं मला. नाही मिळणार. नाही, कारण काहीच माहित नसतं. नाही, काही काहीच नोहवच माहिती माहित नाही. नाहीये. तर ज्ञान हे खूप महत्वाचं आहे. ज्ञान त्या आपण जे काय कर्म करतोय त्याला ज्ञान प्रेरणा देतं. आता उदाहरणार्थ की एक माणूस आहे की जो नोकरी करतोय, हा, आणि त्याला पैसे हवे असतात, जास्त पैसे हवे असतात, आणि त्याला असं समजतं की इकडे ओव्हरटाईम जर मी 1 महिना केला तर मला जवळजवळ 3 महिन्याचा पगार मिळणार आहे. आता हा जो माणूस आहे, हा काय करेल? त्याला सगळं त्याचं, तो जे काय कार्य करतोय फॅक्टरीमध्ये नाही तर त्याच्या ऑफिसमध्ये, त्याला माहित असतं. मग हे जे नॉलेज त्याला मिळालंय की मला इतके पैसे मिळणार आहे, हे नॉलेज त्याला प्रेरणा देतं आणि तो ते कर्म करतो, किंवा ती जी नोकरी आहे ती ओव्हरटाईम जे आहे तो ते करू शकतो. किंवा एक क्रिकेटर आहे, त्याला माहिती आहे की बाबा मला मी जर इतके इतके विकेट्स घेतले किंवा इतक्या सेंचुरीज जर मारल्या या टेस्ट मॅच मध्ये, मग मला काय मिळणार आहे? मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड. आणि मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड म्हणजे खूप प्रसिद्धी, खूप पैसा, खूप ऍडव्हर्टिजमेंट्स. मग हे जे त्याला ज्ञान आहे, या ज्ञानामुळे तो काय करू शकतो? तासन तास नेट प्रॅक्टिस करू शकतो मॅच सुरू व्हायच्या अगोदर अनेक महिने. तर नॉलेज जे आहे हे नेहमी आपल्या कर्माला प्रेरणा देत असतं. मग त्याच्यानंतर ज्ञेय. ज्ञेय म्हणजे काय? ऑब्जेक्ट ऑफ नॉलेज. ऑब्जेक्ट म्हणजे आता जे मी काम करणार आहे त्यांनी मला काय हवंय? मला खूप आनंद हवाय, मला खूप पैसा हवाय, मला खूप प्रसिद्धी हवी आहे. हे सुद्धा, हा जो ऑब्जेक्ट किंवा हा जो गोल आहे, हे सुद्धा आपल्याला याला ज्ञेय म्हणतात, नाही तर ज्ञेयम. हे सुद्धा आपल्याला ठाऊक असावं लागतं. हे जेव्हा आता एखाद्या विद्यार्थ्याला सांगितलं की हा तुला एवढा अभ्यास करायचा, पण त्याला गोलच माहित नाहीये, तो करू शकेल का अभ्यास? सांगा बरं. नाही करू शकणार. नाही करू शकणार. किंवा केला तर अगदी किरकोळ करेल, त्याच्यामध्ये जोर नसेल. तर ऑब्जेक्ट ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञेय किंवा ज्ञेय, हे सुद्धा आपल्याला माहित असावं लागतं की मी हे कर्म कशासाठी करते. आणि तिसरं म्हणजे जो ज्ञाता आहे किंवा जो कर्ता आहे, की हा जो कर्ता आहे हा याचे सुद्धा असे 3 डिव्हिजन्स केलेले आहेत. कर्त्यामध्ये एक जो कर्ता आहे, जो कर्म करतो, एक म्हणजे कारण आहे किंवा जे कर्म करतो त्याचं आपण विविध साधनांवर अवलंबून राहतो, ज्यांनी आपण कर्म करू शकतो. उदाहरणार्थ आपली इंद्रिय, आणि मग ते कर्म स्वतः म्हणजे ती ऍक्शन झाली. तर याला कर्ता, कारण आणि कर्म, याला कर्म त्रिपुटी म्हणतात. आणि या सर्व जे हे घटक मी तुम्हाला सांगितले, ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता, हे 3 कर्माला प्रेरणा देतात. आणि जे कर्म आपण करतो त्यात परत 3 घटक असतात. म्हणजे कर्म करणारा कर्ता लागतोच, ती ऍक्शन किंवा ते कर्म, आणि साधन म्हणजे इकडे इंद्रिय आपण समजूया की इंद्रियांद्वारे आपण हे एखादं कर्म करू शकतो.
शकतो. तर आता हे कर्माबद्दल इथपर्यंत श्रीकृष्णाने सांगितलंय की एक तर तुम्ही करता नाही आहात, करता करविता मीच आहे. आणि हे जे कर्म तुम्ही करता त्याचे हे याचे 5 घटक आहेत. मी अनुमती दिल्यावर या कार्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होतं आणि मी अनुमती नाही दिली तर ते तुम्ही कार्य तुमचं सिद्धी जात नाही. आणि मग आपण कर्माचे घटक बघितले किंवा ज्ञानाचे 3 घटक बघितले. हे सर्व मिळून आपण कर्म करतो. आणि यामध्ये जर काही मिसिंग असेल तर ते जे आपण कर्म करू ते असं ना त्याच्यामध्ये असं सॉलिड किंवा त्याच्यामध्ये उत्साह दिसत नाही आणि ते कधीच त्याला सिद्धी प्राप्त होत नाही. आता पुढे आपल्याला श्रीकृष्ण सांगणार आहेत की आपण कुठलंही कर्म जे काही कर्म करतो की आपण आपलं आता तुम्ही बघितलं कर्म करण्यासाठी आपल्याला ज्ञान लागतं किंवा आपली बुद्धी लागते, आपला निश्चय असतो आणि स्वतः करता असतो. मग हे जे सर्व आहे बुद्धी तुम्ही करता ते कर्म जो करता आहे स्वतः, मग त्या कर्त्याचं ज्ञान आहे, त्याचा निश्चय आहे, आनंद आहे, हे सर्व 3 गुणांनी प्रभावित झालेले असतात. मग या 3 गुणांच्या प्रभावामुळे जो कर्ता आहे तो वेगवेगळ्या प्रकाराचा होतो कारण त्याची बुद्धी वेगळी असते त्या गुणाप्रमाणे. तर आता श्री कृष्णाने जणू काही आपलं डिसेक्शन केलंय. बघा, जो सत्वगुणी असतो त्याचं ज्ञान कसं असतं, त्याची बुद्धी कशी असते, तो कर्म कसा करतो, त्याचा निश्चय कसा असतो. तर आता तुम्हाला सगळं म्हणजे एखाद्या वर्करचा माइंडसेट काय आहे हे तुम्हाला आता पुढच्या श्लोकांमध्ये समजणार आहे. हरे कृष्णा. कुमुद माताजी किती Yes, वाजले? हरे 3 कृष्णा. वाजले का? हा नाही, अजून 3 नाही वाजले, अजून तर 10 2:52 आहे. 10 मिनिटं आहे. येस, 1 मिनिट. या. हा 18.20 19 पण बाकी माताजी. 19 बाकी आहे का? हो. बरं, हा मी ते एक्सप्लेन केलंय पण तरी वाचा. येस. ज्ञानम कर्म च कर्ता च त्रिदैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथावत् शृणुतान्यपि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. प्रकृतीच्या 3 गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता यांचे 3 प्रकार आहेत. ते प्रकार आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. म्हणजे बघा, हे प्रकृतीचे 3 गुण आहेत. तर आतापर्यंत आपण ऐकलं होतं या 3 गुणांमुळे एखादा माणूस आहे त्याचं आचरण कसं असतं, तो कसा जेवतो, तो दान कसं करतो. आता हे सर्व स्थूल झालं. पण आता आपलं जे सूक्ष्म शरीर आहे म्हणजे आपण आपल्या मनाने कसा विचार करतो, आपली बुद्धी कशी होते आणि मग आपण कर्म कसं करतो, एवढ्या खोलावर जाऊन श्री कृष्णाने आपल्याला आता समजावून सांगितलंय. आता 20, 21, 22 कुमुद माताजी वाचता का श्लोक? येस माताजी, 1 मिनिट. 18.20 सर्वभूतेषु येनैकं भावम् अव्ययम् ईक्षते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विद्धि सात्विकम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. हरे कृष्ण. बरं, आता हे या 20व्या श्लोकामध्ये काय सांगितलंय आपल्याला की ज्याला प्रत्येकामध्ये तोच परमात्मा दिसतो. तर हा जो माणूस आहे तर त्याची बुद्धी आपण काय समजली पाहिजे किंवा
त्याचं ज्ञान सात्विक आहे. आता तुम्ही मला उदाहरण देऊ शकता का की असं झालेलं आहे का की एखाद्या माणसाला ज्ञान आहे आणि त्याच्यामुळे त्याला तोच परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात दिसतोय? प्रल्हाद महाराज का माताजी? प्रल्हाद महाराज बरोबर आहे. आणि एकनाथ महाराज. बरोबर. प्रभुपाद. त्यांनी गाढवाला गंगाजल दिलं कारण ते अगदी मरणार होता, त्याला खूप तहान लागत होती आणि हे सर्वजण उत्तरेकडून गंगाजल घेऊन ते दक्षिणेकडे चालले होते आणि आता हे जे गाढव हे मरत होतं. तर मग त्या गंगाजलाचा काय उपयोग जर मी याचे प्राण वाचवू शकलो नाही तर, कारण याच्यामध्ये सुद्धा तोच परमात्मा आहे असं म्हणून त्यांनी त्या गाढवाला गंगाजल दिलं. आणि नामदेव महाराजांनी, तुम्हाला ती गोष्ट माहितीये का कुत्र्याची, की तो कुत्रा भाकऱ्या करत होते आणि तिकडे कुत्रा आला आणि कुत्र्याने पटकन तोंडामध्ये एक भाकरी घेतली आणि तो पळत गेला. नामदेव त्याच्या पाठीमागे पळत पळत गेले की तू की थांब जरा, तुझा घसा कोरडा होईल, मी भाकरीवर थोडं तूप घालतो आणि मग तू खा. म्हणजे इतकं त्यांना तोच परमात्मा सगळीकडे दिसत असे म्हणून ते असं म्हणू शकले कुत्र्याच्या पाठी जाऊन. आता पुढे 18.21. कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्ण. 21. 21 का 22? येस 22. ओके नाही 21 सॉरी. हाँ पृथक्त्वेन. येस पृथक्त्वेन तु यज्ञानं नानाभावान् पृथक्विदान् वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानं विद्धि राजसम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो ते ज्ञान राजस असे होय, हे जाण. म्हणजे जो रजोगुणात असतो तो काय म्हणतो की हा वेगळा आहे माणूस, याच्यामध्ये परमात्मा नाहीये. तर तो जाणू शकत नाही की प्रत्येक शरीरामध्ये तोच परमात्मा आहे. आता याचं थोडं आपण वाचूया, छोटसच आहे अनुवाद. भौतिक चालेल. शरीर म्हणजे जीव आहे. हरे कृष्ण. भौतिक शरीर म्हणजे जीव आहे आणि देहाचा नाश झाल्यावर चेतना देखील नष्ट होते ही कल्पना करणे म्हणजे राजसी ज्ञान होय. या ज्ञानानुसार एक शरीर दुसऱ्या शरीराहून भिन्न असते कारण दोन शरीरामधील चेतनेचा विकास वेगवेगळ्या प्रकारे झालेला असतो. अन्यथा चेतना प्रकट करणारी आत्मा नावाची भिन्न वस्तू नसते. शरीरच आत्मा आहे आणि शरीरापलीकडे वेगळा असा आत्मा नाही. अशा ज्ञानानुसार चेतना अनित्य आहे. आत्मा व्यक्तिगत रूपात अस्तित्वात नसून एकच सर्वव्यापी आत्मा असतो. असा सर्वव्यापी आत्मा ज्ञानाने पूर्ण आहे. हे शरीर अनित्य अज्ञानामुळे प्रगट झाले आहे आणि या शरीरापलीकडे एक विशेष व्यक्तिरूप अथवा परमात्म्याचे अस्तित्व नाही. रजोगुणी ज्ञानामुळे या सर्व कल्पना उत्पन्न होत असतात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, रजोगुणी सुद्धा आपण म्हणू शकत नाही ज्ञान आहे, हे अज्ञानच आहे. कारण ते काय समजतात की देह नाश झाल्यावर चेतना देखील नष्ट होते. तर हे जे ज्ञान आहे हे राजसी ज्ञान आहे. आता 22. कुमुद माताजी. येस. हरे कृष्ण. येस माताजी. 1 मिनिट. 22. यत्तु कृत्स्नवदेकस्मिन् कार्ये सक्तम् अहैतुकम् आतत्वार्थं वदल्पं च तत्तामसम् उदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या अत्यल्प आणि तुच्छ ज्ञानामुळे
मनुष्य सत्य न जाणता एकाच प्रकारच्या कार्यास सर्वस्व समजून त्यावर आसक्त होतो, ते ज्ञान तमोगुणी होय. हरे कृष्ण. आता जे सर्वसाधारण माणसाचं ज्ञान असतं ते कसं असतं, तमोगुणी असतं. त्यांचा विश्वास गुरूंवर किंवा शास्त्रांवर अजिबात नसतो. म्हणून त्यांचं ज्ञान कसं असतं, मर्यादित असतं. त्यांच्या शरीरापुरतं ते ज्ञान मर्यादित असतं. त्यांना काय असं वाटतं की परमेश्वर म्हणजे पैसा आणि जे ज्ञान आहे ते म्हणजे माझ्या शरीराचे ज्या काही डिमांड्स आहेत त्याची संतुष्टी झाली पाहिजे, हे त्याला ज्ञान समजतात. असं जे ज्ञान आहे याचा परम सत्याशी किंवा कृष्णाशी कुठलाही संबंध नसतो. आणि हे ज्ञान पशूंसारखं ज्ञान किंवा पशुज्ञान म्हटलेलं आहे. पशूंना काय ज्ञान असतं, त्यांचं ज्ञान शरीरापुरतं मर्यादित असतं. म्हणजे खाणं पिणं झोपणं मैथून आणि आपली रक्षा करणं, इथपर्यंतच त्यांचं ज्ञान मर्यादित असतं. आणि ते फक्त आता मला सुरक्षित कसं ठेवू, मी एका कम्फर्टेबल जागेमध्ये कसं राहू, असा पशु विचार करत असतात. आणि जेव्हा माणसं पशूंसारखा विचार करतात तेव्हा हे जे ज्ञान आहे हे ज्ञान तमोगुणी आहे असं म्हटलं पाहिजे. आता पुढे बघूया आपण. आता जे कर्म आहे त्याच्याबद्दल आपल्याला आणि समजणार आहे. 18.23. मग त्याचे 3 वाजून गेलेले आहेत. बरं, आपण एक 5 मिनिटं करूया का? Sure, माताजी. 23, Yeah. 24, 25. या मी बोलून घेऊ का माताजी? 23, 24. या शुअर. चालेल. नियतं संगरहितं रागद्वेषात् कृत्तम अफला प्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकम् उच्यते. श्लोक क्रम 24. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसम् उदारतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे कर्म नेमलेले आहे आणि आसक्त विना केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फळप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते आणि जे मिथ्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होय. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे आपण सत्वगुणी आणि रजोगुणी कर्म बघितलेले आहे. सत्वगुणी कर्म हे सत्वगुणी माणूस कसा करतो, की माझं कर्तव्य आहे म्हणून मी हे करणार. त्या कर्माकडे त्याची अटॅचमेंट नसते किंवा असंही तो कर्मामध्ये आसक्त नसतो आणि कर्माचा द्वेषही करत नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, कुठलंही कर्म प्लस मायनस असतं, त्यात लिमिटेशन्स असतात, दोष असतात, पण तरीही हे माझं कर्म आहे आणि मला हे केलंच पाहिजे अशा भावनेने तो त्याचं कर्तव्य करतो. आणि इतकं करून सत्वगुणी असल्यामुळे त्याला ज्ञान असतं आणि तो काय करतो की जे कर्मफळ त्याला मिळालंय त्या कर्मफळाचा त्याग करतो. तर असं हे सत्वगुणी कर्म झालं. आता रजोगुणी कर्म, जो रजोगुणी कर्म करतोय त्याला आपल्या इंद्रियांची तृप्ती करण्यासाठी कर्म करायचं असतं. मग त्या इंद्रिय तृप्तीसाठी अगदी महत् प्रयास जरी लागला तरी तो ते करतो. आणि याच्या पाठीमागे, या कर्माच्या पाठीमागे मिथ्या अहंकार असतो. मी करता मी भोगता हा जो त्याच्या पाठीमागे अहंकार असतो, हा माणूस कर्मामध्ये खूप आसक्त असतो कारण त्याला ते कर्मफळ पूर्ण स्वतःसाठी हवं असतं. आता 18.25. कुमुद माताजी.
कुमुद माताजी अटेंडन्स लिंक प्लीज शेअर कराल. हा काय माताजी काय म्हणत होता? 25 या माताजी येस. अनुबंधं क्षयं हिंसाम् अनपेक्ष्य च पौरुषं मोहादारभ्यते कर्म यत्तत्सामसम् उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे कर्म मोहाने शास्त्रोक्त आदेशांची अवहेलना करून आणि भावी बंधनाचा विचार न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता तामसिक कर्म म्हणजे कसं, जे शास्त्राने आपल्याला निषिद्ध मानलेलं आहे हे कर्म, म्हणजे प्राण्यांना मारणे, नॉनव्हेज खाणे किंवा नशिले पदार्थ आहेत त्यांचं सेवन करणे, इंटॉक्सिकेशन, गॅमलिंग, ड्रिंकिंग, हे सगळं या तामसिक कर्मामध्ये येतं. आणि हे जे तामसिक कर्म आहे, हा जो माणूस ही कर्म करतोय तो पुढे काय होणार आहे, याचे परिणाम काय होणार आहे याचा तो विचार करत नाही. आणि त्याला ज्ञानही नसतं. त्याला इमिजिएट त्याला त्याची इंद्रिय तृप्ती हवी असते. तर लॉंग टर्म याचे इफेक्ट्स काय होणार आहे तर याचा तो विचार करत नाही. तर आपल्याला जेव्हा कर्म करायचं असतं तेव्हा कर्म कसं केलं पाहिजे, आनंदाने केलं पाहिजे. त्या कर्माचा द्वेष करता कामा नये, कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे आणि आनंदाने त्या कर्माचं फळ कृष्णार्पणच केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने आपण कर्म केलं पाहिजे. आता जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा हा जो मी तुम्हाला रजोगुणी माणूस आहे ते सांगितलं, हा कर्मामध्ये खूप आसक्त होतो आणि कर्म करतो. तर जो सत्वगुणी आहे तो कर्मामध्ये आसक्त होत नाही, तो ड्युटी म्हणून करतो. पण कधीतरी असं दिसतं की आपल्याला वाटतं की हा जो माणूस आहे हा चांगल्या तऱ्हेने कर्म करतो, तो अटॅच्ड पण नाहीये, त्याला आसक्ती पण नाहीये. पण कधी कधी असं दिसतं की जी आसक्ती आहे किंवा सॉरी जी अनासक्ती आहे, जी डिटॅचमेंट इज अनदर काइंड ऑफ अटॅचमेंट, म्हणजे हे आपल्याला दिसतं. तर कृष्ण काय सांगतात की दोन्हीचाही तो त्याग केला पाहिजे, आसक्ती आणि अनासक्ती. नाहीतर कसं होतं की आता तो कोल्हा आणि द्राक्ष, त्याला तो काय म्हणतो, त्याला द्राक्ष मिळत नाहीत म्हणून तो म्हणतो की द्राक्ष आंबट आहेत, मला द्राक्षच नको. तर असंही नाही झालं पाहिजे. श्रीकृष्णाने सांगितलंय की तू आसक्ती आणि अनासक्ती या दोघांचाही त्याग कर. तर कधी कधी आपल्याला असं वाटतं की मी माझं कर्म आहे ते करतोय, मी यात आसक्त नाहीये, अनासक्त नाहीये, मी कर्म करतोय आणि जे काय होणार आहे ती कृष्णाची इच्छा आहे, मी काही करणार नाही, कृष्ण माझ्यासाठी सगळं करेल. हे रॉंग थिंकिंग आहे, कम्प्लीट रॉंग थिंकिंग. आणि राईट थिंकिंग काय आहे की जे काय कर्म किंवा जी काय माझी ड्युटी आहे ती मी आनंदाने करणार आहे, याचा द्वेष मी करणार नाही, पूर्ण जोमाने उत्साहाने करणार आहे, कृष्णाच्या आनंदासाठी करणार आहे आणि फळ सुद्धा कृष्णार्पण करणार आहे. म्हणजे अनासक्ती आणि आसक्ती याच्यापासून आपण टोटली लांब असतो किंवा आपण जसं म्हणतो तसं आपण या दोघांमध्ये आसक्ती अनासक्तीमध्ये अडकत नाही. हा, तर आता मला वाटतं पुढचं मी उद्यापासून घेऊ का? पुढचं काय आहे, 26, 27, 28 काय करू तुम्ही सांगा. काय करू, घेऊ का?
तुम्ही गीता कंटिन्यू करू माताजी शकता क्लास माताजी. आहे का तुमचा? हो, मी लिव्ह करते, मी रेकॉर्डिंग नंतर ऐकेन, तुम्ही कंटिन्यू करू शकता. चालेल. आपण कुमुद माताजी 26 आणि मग अंजली माताजी तुम्ही वाचा अनुवाद. कुमुद माताजी 26, 27, 28. Yes, Mataji, just a minute. Hare Krishna. Yes. 26, 27, 28. Yeah. हाँ. मुक्त संगो नहं वादी धृत्युत्साह समन्वितः सिद्ध्य सिद्ध्यो निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते रागी कर्म फल प्रेप्सुः लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वित कर्ता राजस परिकीर्तितः. श्लोकम 28. अयुक्त प्राकृत स्तब्धः शठो नैष्कृतिकोलसः विषादी दीर्घसूत्री च ताम कर्ता तामस उच्यते. हरे कृष्णा. हरे आता कृष्ण. मी लिव करते, मला एक काम आलेलं आहे. हरे कृष्णा. चालेल चालेल. हरे कृष्ण. श्लोक 26. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता बघा, हा सात्विक कर्ता आहे, याला ज्ञान आहे. ज्ञान असल्यामुळे तो काय म्हणतो की मी करता नाहीये, म्हणजे इकडे त्यांनी मिथ्या अहंकाराचा त्याग केला. आता त्याला माहिती आहे की अनुमती देणारे श्रीकृष्ण आहे. आपण काय करायचं, आपला जो प्रयत्न आहे तो 100% झाला पाहिजे. यश अपयश याचा आत्ता विचारच करायचा नाहीये. जे काय कृष्ण मला देणार आहे ते मी स्वीकार करणार आहे. मी इच्छा नाही ठेवणार की मला अमकच फळ मिळालं पाहिजे, मला असंच झालं पाहिजे, नाही. त्याच्यामुळे जेव्हा एखाद्या कर्त्याला समजतं की सर्व काही भगवंतांच्या हातात आहे आणि आपण फक्त कृष्णाच्या आनंदासाठी आपण आपली ड्युटी केली पाहिजे आणि कर्मफळाचा त्याग केला पाहिजे, असा जो कर्ता आहे त्याला आपण सात्विक कर्ता असं म्हणतो. आता हा जो सात्विक कर्ता आहे त्याला आणि एक गोष्ट माहिती असते की त्याचं कल्याण जे आहे ते विष्णू साठी किंवा कृष्णाची सेवा करण्यामध्येच आहे. त्याला माहित असतं की त्याची पोझिशन काय आहे, तो कृष्णाचा नित्य सेवक आहे, ही पोझिशन त्याला माहित असते. आणि कृष्णामार्फतच त्याला सर्व काही मिळणार आणि कृष्णाला जर त्यांनी मायनस केलं तर त्याला काहीच मिळणार नाही. म्हणजे जसं आपण नुसतं 0 0 0 लिहित जातो, पण या शून्याच्या पुढे स्टार्टिंगला जेव्हा आपण एक आकडा टाकतो, 1 टाकतो, तेव्हा त्याची व्हॅल्यू केवढी होते. तसंच याला माहित असतं की जे काही मी कर्म करतोय, काय करतो, ते मला कृष्णाशी लिंक करायचंय, मला कृष्णाला आणायचंय. मग सडनली त्याची व्हॅल्यू केवढी होते, ती इनव्हॅल्युएबल होते. तर अशा तऱ्हेने हा सात्विक कर्ता ज्ञानात असल्यामुळे ज्ञानाने तो कर्म करतोय. आता 27 अनुवाद. हरे कृष्ण. जो करता कर्म आणि कर्मफलांप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्षाळू, अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगणी कर्ता म्हटले जाते. हरे कृष्ण. आता रजोगुणी कर्ता कसा असतो, पहिला म्हणजे तो काय म्हणतो की मी करता मी भोगता. आता सत्व गुणी करता आपण बघितलं त्याला मिथ्या अहंकार नाहीये, पण रजोगुणीला मात्र मिथ्या अहंकार आहे. मग त्याच्या खूप इच्छा असतात, त्याला जे फळ मिळतं ते सर्व स्वतःसाठी त्याला हवं असतं. आणि असा जो कर्ता असतो तो रजोगुणी कर्ता असतो. म्हणजे असं नाहीये की ते काहीच रजोगुणी लोक काही कन्स्ट्रक्टिव्ह करत नाही, ते कधीतरी चांगल्या गोष्टी करतात,
की ज्या समाजासाठी चांगले आहेत, उदाहरणार्थ हॉस्पिटल उभारतात, शाळेची बिल्डिंग उभारतात, तर ते हे सगळं करतात. पण त्यांना ते जे कर्मफळ मिळणारे, त्यांना आता हॉस्पिटल जर त्यांनी उघडलं काढलं तर तिकडे त्यांना त्यांचं नाव लागतं. म्हणजे जे कर्मफळ आहे त्या कर्मफळांचा त्यांना भोग घ्यायचा असतो. तर याच्यात आपण हे सगळं वाचूया. छोटंसंच आहे तात्पर्य. मनुष्य एखाद्या कर्मामध्ये किंवा त्या कर्माच्या फळाविषयी अत्यंत आसक्त झालेला असतो. कारण संसार, घरदार, पत्नी, मुले इत्यादींविषयी त्याला फार आसक्ती असते. अशा मनुष्याला जीवनात आपली उन्नती व्हावी अशी इच्छा नसते. आपल्याला हे जग भौतिकरित्या अधिकाधिक सुखकारक कसे होईल याचाच विचार तो केवळ करीत असतो. साधारणपणे तो फार लोभी असतो व त्याला वाटते की आपण जे काही मिळवले आहे ते चिरस्थानी आहे आणि कधीही नाश न पावणारे आहे. असा मनुष्य इतरांचा मत्सर करतो आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्तीकरिता कोणतेही पापकर्म करण्याची त्याची तयारी असते. म्हणून असा मनुष्य अपवित्र असतो आणि आपण जे मिळवतो ते निष्कलंक असते की भ्रष्ट असते याची तो पर्वा करीत नाही. आपले कर्म सफल झाले की तो फार सुखी असतो आणि जेव्हा त्याचे कर्म असफल होते तेव्हा तो फार दुःखी होतो. अशा प्रकारचा मनुष्य रजोगुणी करता होय. हरे कृष्ण. म्हणजे बघा, जो रजोगुणी करताय त्याच्या मनाचं कसं अगदी व्यवस्थित श्रीकृष्णाने डिसेक्शन केलेलं आहे. तो कसा असतो, तो आपल्या परिवाराकडे, आपली बायको, आपली मुले यांच्याकडे खूप अटॅच्ड असतो आणि त्याला वाटतच नाही की आध्यात्मिक जीवनात माझी प्रगती व्हावी. आणि तो इतका अटॅच्ड असतो आपल्या फॅमिलीकडे की आपल्या फॅमिलीसाठी जर त्याला काही जास्त पैसे मिळवायचे असतील तर तो विचार नाही करत की मी हे चुकीचं आहे, या चुकीचा कर्म करून मला खूप पैसे मिळणार आहेत, किंवा पाप कर्म आहे तो पाप कर्म करून सुद्धा पैसे मिळवेल. तर अशा तऱ्हेने हा जो रजोगुणी करता असतो त्याची बुद्धी कशी असते, तो कसा विचार करतो हे आपल्याला समजलंय. आता तमोगुणी कर्त्याचं आपण ऐकूया. हरे कृष्ण. शास्त्रातील जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले आहे. हरे कृष्ण. तर हा तमोगुणी कर्ता जो आहे तो नेहमी काय करतो, वेदांमध्ये जे निषिद्ध सांगितले तीच कर्म तो करत असतो. तो दुसऱ्यांना फसवण्यात, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो. तो आळशी असतो. आणि खरं म्हटलं तर अशी जी लोक असतात ना, ती आपण असं म्हणूया हेल्पलेस असतात. आणि म्हणजे ते त्यांना मनुष्य देह मिळालेला असतो पण तमोगुणाच्या बेड्यानी इतके घट्ट बांधलेले असतात की आपण अशा व्यक्तीकडे जर आपला संपर्क आला तर आपल्याला खरोखरच राग येतो. पण तेव्हा आपल्याला समजलं पाहिजे की तमोगुणाच्या बेड्यानी या माणसाला इतकं घट्ट बांधलेलं आहे की याची सुटका करायला श्रील प्रभुपादांसारखी गुरु हवेत की ज्यांच्याकडे गेल्यानंतर कदाचित हा जो तमोगुण आहे या तमोगुणातून हा माणूस मुक्त होईल. तर अशा तऱ्हेने हे जे त्यांचं ह्युमन लाईफ असतं किंवा एवढं मानव शरीर त्यांना कित्येक लक्ष योनींनंतर मिळालंय ते परत त्यांचं पूर्ण वेस्ट होतं आणि ते जणू काय त्यांचं जीवन म्हणजे पशूंसारखंच असतं. आता हे पण आपण वाचूया. याच्यातलं सगळंच वाचायचंय अनुवाद. हरे कृष्ण. शास्त्रातील आदेशांनुसार कोणत्या प्रकारचे कर्म करावे व कोणत्या प्रकारचे कर्म करू नये हे आपल्याला समजते. जे लोक शास्त्रांच्या आदेशांची पर्वा करीत नाहीत
ते लोक जे कर्म करू नये तेच कर्म करतात आणि असे लोक सामान्यपणे भौतिकवादी असतात. ते शास्त्रीय आदेशांनुसार न वागता प्रकृतीच्या गुणांनुसार कर्म करतात. असे लोक सभ्य नसतात आणि साधारणपणे सदैव कपटी व दुसऱ्यांचा अपमान करण्यात पटाईत असतात. ते अतिशय आळशी असतात. काम असूनही ते नीट न करता नंतर कधीतरी पूर्ण करण्यासाठी बाजूला सारतात, म्हणून ते खिन्न असल्याचे आढळतात. ते काम करण्यात नेहमी दिरंगाई करतात व तासाभरामध्ये होणारे काम वर्षानुवर्षे करीतच असतात. असे हे कर्ते तमोगुणी असतात. हरे कृष्ण. तर आता आपण इकडे संपूया का आजचा क्लास, की आणि तुम्हाला घेऊ मी थोडं, हे तुम्ही सांगा मला. काय करू? मी वर्किंग असेल इथे तर हे होईल. घेऊ का थोडं? तुम्ही बरं, चालेल. आणि 10 मिनिटं घेते. आता आपल्याला बुद्धी पण या गुणांच्या प्रभावामुळे 3 प्रकारची असते. आता 29 29 की 30? 29 श्लोक. हा, बरं. 29. आता कोण वाचतंय श्लोक? कोणाला वाचायचा आहे? मी वाचू वाचा माता. वाचा. बुद्धेर्भेद धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमान शेषेण पृथक्त्वेन धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजय, प्रकृतीच्या 3 गुणांनुसार होणारे बुद्धी आणि निश्चय यांचे निरनिराळ्या प्रकारचे भेद आता मी तुला तपशीलवार सांगतो, ते ऐक. हरे कृष्ण. म्हणजे आता प्रथम बुद्धी ही गुणांनी प्रभावित झाल्यावर आपल्याला कोणते 3 प्रकार दिसतात आणि मग निश्चयाबद्दल श्रीकृष्ण सांगणार आहे. आता 18.30 कोण श्लोक वाचताय? कोणी नाही वाचलं तर मी वाचेल मग. चालेल, वाचा. कोणी आहे वाचणारे? आवड कोणी आहे? सुषमा माताजी मी वाचू का माताजी? वाचा. हरे कृष्ण. प्रवृत्तीच निवृत्तीच कार्याकार्याभयाभये बंध मोक्ष या वेत्ती बुद्धीचा पार्थ सात्विकी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता बघा, जो सात्विक माणूस असतो त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे त्याच्या मनामध्ये क्लॅरिटी असते. काय करायचंय, काय करायचं नाही, आणि काय केल्यानंतर बंधनकारक होणार आहे हे त्याला माहित असतं. त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये जरा सुद्धा गोंधळ नसतो. त्याला जे माहित असतं ते जे ज्ञान असतं ते अचूक असतं. बुद्धीच्या जोरावर त्यांनी जे ज्ञान मिळवलं असतं त्यांनी त्याची बुद्धी कशी झाली असते? निश्चयात्मक झालेली असते आणि ती मनाला आणि इंद्रियांना संयमित ठेवते आणि त्याच्यामुळे तो त्याच्या मनामध्ये गोंधळ नसतो आणि योग्य अशी असं जी त्याची बुद्धी आहे त्याला सात्विक बुद्धी असं म्हटलंय. म्हणजे आता याला माहितीये की मला सकाळी उठून हरे कृष्ण महामंत्राचा जप हा करायचा आहे. तो हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो. जर त्याला असं समजलं की त्याला सकाळी ऑफिसमध्ये लवकर बोलवलंय तर तो अर्धा तास, 1 तास आणि लवकर उठेल, पण ती जी आपली ड्युटी आहे ती व्यवस्थित करेल. आता जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो, ज्ञानाने करतो, जे शास्त्रात लिहिलेलं आहे त्याच्या अनुसाराने करतो, ज्ञान घेऊन ते कर्म करतो, ते जे कर्म आहे त्याला प्रवृत्ती असं म्हणतात. इकडे आपण काय करतो की आपलं मन, कुठेही मनाने आपण काही करत नाही. आपण जे शास्त्रात लिहिलेलं आहे त्या आदेशांचा
पालन करतं. अशी जी बुद्धी आहे, जी काय चूक आहे, काय अयोग्य आहे, हे जे आपल्याला जी बुद्धी सांगते, त्या बुद्धीला सत्सत विवेक बुद्धी असं म्हणतात. म्हणजे ही सत्वगुणापासून येते. आता 18.31 वाचू माताजी. वाचा. यया धर्मम् अधर्मम् च कार्यं च अकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धी सा पार्थ राजसी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता राजसिक बुद्धी म्हणजे सगळं कन्फ्युजन मनामध्ये, काय करायचं नाही, कार्य काय, अकार्य काय, हे काही ते समजू शकत नाही. आता हे कशामुळे होतं? जो रजोगुणी आहे तो फळाकडे अटॅच्ड असतो, त्याला फक्त एंड रिझल्ट हवा असतो. मग मध्ये कसंही कार्य करा, मग ते चांगलं आहे वाईट आहे, शास्त्रांमध्ये सांगितलंय, निषिद्ध मानलेलं आहे, याची पर्वा तो करत नाही. तर हे सर्व का होतं? कारण मनामध्ये फळाची आसक्ती असते. आणि असं नाहीये की राजसिक माणूस आहे की त्याला काहीच ज्ञान नसतं. थोडंसं बेसिक नॉलेज असतं, पण या बेसिक नॉलेजवर काय धर्म आहे, काय अधर्म आहे, याच्यावर तो ऍक्शन घेऊ शकत नाही. कारण कुठेतरी त्याचं जे ज्ञान असतं ते अगदी बेसिक असतं आणि त्याच्यामुळे त्याचं मन जे आहे थोड्याशा ज्ञानाने ते निश्चयात्मक होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये हे कन्फ्युजन असतं, एकदम टोटल डिसऑर्डर, काय बरोबर काय चूक हे त्याला समजत नाही. आणि समजलं जरी तरी तो त्याच्यावर आचरण करू शकत नाही. 18.32 मी वाचू माताजी. वाचा ना श्लोक. 32 ना माताजी. अधर्म धर्म मितिया मन्यते तमसावृता सर्वांधार्वित परिस्तांश बुद्धिसह सा पार्थ तामसी. कोणाचा तरी खरखर होत आहे खूप. आवाज येतोय खूप. मिनिट बघते. आत्ता थांबला. हरे कृष्ण. भ्रम आणि अंधाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. म्हणजे जो धर्म आहे त्याला ते अधर्म म्हणतात. तमोगुणी म्हणजे सगळं अज्ञान असतं आणि जो अधर्म आहे त्याला ते धर्म मानतात. म्हणजे असं सगळं त्यांचं उलट असतं, ते चुकीच्या दिशेने चालले असतात. म्हणजे टोटल ऑपोजिट डायरेक्शन म्हटलं तरी आपण चालेल, धर्माच्या ऑपोजिट डायरेक्शन मध्ये ते चाललेले असतात. आणि असं हे जे तमोगुणी आहेत यांना आपण नास्तिक म्हणू शकतो. त्यांना नेहमी काय वाटतं की जो महात्मा आहे, खरोखर महात्मा आहे, तो सर्वसाधारण माणूस आहे आणि जो सर्वसाधारण माणूस आहे त्याला ते महात्मा समजतात. आता आपण बघतो ना की एखादा तमोगुणी जो खूप दारू सिगरेट याच्या अधीन आहे, तो काय करेल? आपलं घर विकेल, आपली बायको सुद्धा विकेल. म्हणजे दर खेपेला म्हणजे ते चुकीच्या मार्गाने चाललेले असतात आणि त्यांना अजिबात ज्ञान नसतं. आपण अशा लोकांना नास्तिक म्हणतो. आता 33 निश्चय आपण बघूया. वाचू माताजी. श्लोक वाचा. धृत्य यया धारयते मन प्राणेन्द्रिय क्रियाः योगेनाय अव्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. हरे कृष्ण. आता सात्विक निश्चय कसा असतो, हा जो सत्वगुणी असतो तो आपण केलेला निश्चय कधीही मोडत नाही. त्याचं पूर्ण त्याची इंद्रिय संयमित असतात, कंट्रोल्ड असतात. आता एखाद्याने ठरवलेलं आहे की हरे कृष्ण महामंत्र हा रोज जप करायचाच, तर कुठलीही गोष्ट त्याला विचलित करू शकत नाही. कोणी जर त्याला सांगितलं चल सिनेमाला चल आपण जाऊया, तो नाही म्हणतो की मला वेळ नाहीये आणि तो जातही नाही. एक मी तुम्हाला गोष्ट सांगितली असेल स्टार्टिंगला, मला आठवत नाही आता मी सांगितलीये की नाही, की श्रील प्रभुपाद एकदा कलकत्त्यामध्ये चालले होते आणि त्यांना त्यांचा मित्र भेटला बॅनर्जी. तर तो त्याच्या परिवाराबरोबर सिनेमा बघायला चालला होता. तर त्यांनी बघितलं हे प्रभुपाद चालत चाललेले, तर त्यांनी प्रभुपादांना सांगितलं चल ये माझ्या बरोबर. पण प्रभुपादांनी खूपदा नाही सांगितलं. तर जणू काही त्यांनी त्यांचा हात खेचला आणि त्यांना गाडीत दार उघडल्यानंतर शिला प्रभुपादांनी धूम ठोकली की मला सिनेमा नको, मला काही नको, मला माझा जप करायचा आहे. तर अशा रीतीने जे सत्वगुणी जो निश्चय असतो तो असा असतो अनब्रेकेबल. आता शिल प्रभुपाद हे बघा, यांनी कितीतरी देशांचा दौरा केला आणि तुम्हाला माहिती आहे आता इंडियामध्ये अमेरिकामध्ये किती टाइम लॅग आहे. तर हे जेव्हा जायचे, आता समजा जर अमेरिकेला ते सकाळी 6ला पोचले आणि सकाळी 6ला त्यांची दिनचर्या काय असायची की आपण वॉकला जायचं. तर ते बरोबर 6ला उतरले, बाहेर पडले, ते वॉकला जायचे. समजा जर त्यांची दिनचर्या असेल की सकाळी 4 ते 6 आपण जप करायचा किंवा आपण डिक्टाफोनवर रेकॉर्डिंग करायचं, तर तीच गोष्ट ते त्या वेळेला करायचे. मग ते कुठल्याही देशात असू दे, जेट लॅग किंवा हा जो टाइम लॅग आहे त्याचा त्यांच्यावर जणू काही कधी असरच झाला नाही. म्हणजे ही निश्चयात्मक बुद्धी जी आहे किंवा हा जो निश्चय आहे याला आपण सात्विक निश्चय म्हणतो. आता पुढे 31, सॉरी 31 नाही, मी हेच पुढे नाही गेले वाटते. 1 34. मिनिट. 34 माताजी. 34. हा 34. 34 वाचू माताजी. वाचा. हरे कृष्ण. यया तु धर्मकामार्थान् धृत्या धारयते अर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृतीचा पार्थ राजसी. हरे कृष्ण माताजी. मी हरे वाचू कृष्ण. माताजी. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो तो निश्चय राजसिक होय. हरे कृष्ण. म्हणजे आता हा राजसिक निश्चय कसा असतो, आता हा जो रजोगुणी असतो तो त्याच्या इंद्रिय तृप्तीमध्ये खूप मग्न असतो. आता समजा जर त्याला कोणीतरी सांगितलं जप कर आणि मी म्हंटल त्यांना अगदी काही ज्ञान नसतं असं नाही, थोडं बेसिक नॉलेज असतं. तर आता याला समजा जर एका मित्राने सांगितलं की रोज जप केलेला अतिशय चांगला, तू जप कर म्हणून, आणि हा बसला जप करायला. तितक्यात त्याच्या मित्राचा फोन आला की आज इंडिया पाकिस्तान फायनल आहे आणि आम्ही सगळे मित्र आपण अमक्या अमक्या हॉटेलमध्ये जाणार आहोत आणि तिकडे बसून पूर्ण मॅच बघणार आहोत, तर तू ये. हा लगेच त्याची जपमाळ खाली ठेवतो आणि लगेच तयारी करतो, प्लॅनिंग करतो. आज कोणाबरोबर जायचं, कसं जायचं, काय जायचं. तर हा जो निश्चय असतो हा निश्चय राजसिक निश्चय असतो. हा कसा असतो, हा काही स्ट्रॉंग नसतो किंवा अध्यात्मामध्ये
हा टिकत नाही. हा जो निश्चय आहे भला इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा हे निश्चय करतात तेव्हा मात्र ते खूप स्ट्रॉंग असतात, ते खूप महत् प्रयास करतात, पण आध्यात्मिक उन्नतीमध्ये त्यांचा जो निश्चय आहे तो टिकत नाही. आता 35 वाचू माताजी. वाचा. कृष्ण यया स्वप्नमयं शोकं सॉरी एक मिनिट नंदा माताजी जरा म्यूट होता का? हो माताजी, सॉरी सॉरी सॉरी. वाचू दे माताजी ते वाच. वाचा वाचा सुषमा माताजी. यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदम् एव च न विमुञ्चति दुर्मेधा धृती सा पार्थ तामसी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजेच तामसी धृती होय. हरे कृष्ण. आता तामसिक निश्चय हा कसा असतो बघा, तमोगुणी हा अज्ञानी असतो आणि आपण बघितलंय की ही लोक कशी असतात, खूप भांडखोर असतात, इतरांचा अपमान करण्यामध्ये तरबेज असतात, तर त्यांचा निश्चय तो तिकडे लावतात भांडण करण्यामध्ये. कधी त्यांचा कोणीतरी कुठल्या काळी अपमान केला असेल, पण ते जन्मभर लक्षात ठेवतात आणि मग तो माणूस समोर आला की अपमान करतात. म्हणजे अपमान करण्याची संधी ते सोडत नाही. आणि खूप बघितलंय तुम्ही, भांडण सुद्धा करताना खूप जोराने, खूप अगदी निश्चयाने, अगदी त्याच्यामध्ये त्यांचा निश्चय खूप दिसून येतो. तर अशी हे जे तमोगुणी असतो त्यांचा जो निश्चय असतो तो अनप्रोडक्टिव्ह असतो. म्हणजे अनप्रोडक्टिव्ह थॉट्स जे असतात की अमक्याने माझा इगो हर्ट केलाय, आता मी सुद्धा त्याला काहीतरी नक्कीच त्याचाही इगो हर्ट करणारे, त्याचाही अपमान करणारे, त्याच्यामध्ये त्यांचा निश्चय खूप स्ट्रॉंग असतो. पण हे जे असतं हे सगळं अनप्रोडक्टिव्ह असतं. यांनी तुमची जी एनर्जी आहे ती लगेच खाली जाते ना, यांनी काही आपल्याला म्हणजे चांगलं होत नाही. आता मला वाटतं आता मी बंद करते 35. आता एक सुख हे वाटतं, सुखाचं आपण बघूया. हम्म 37 कोण वाचतंय? हे वाचू का माताजी? वाचा. 36 ना माताजी? 36. हा. सुखद्वित्तानि त्रिविधं शृणु मे भर्तर्षभ अभ्यासाद्रमते यत्र दुःखांत च निगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठा, बद्ध जीव ज्या 3 प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतो आणि ज्यामुळे त्याच्या दुःखांचा अंत होतो, ते 3 प्रकारचे सुख आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. आता आपण याचा अनुवाद वाचूया. बद्ध जीव हा भौतिक सुखाचा पुन्हा पुन्हा उपयोग घेण्याचा प्रयत्न करीत असतो. याप्रमाणे तो पुन्हा पुन्हा चरबीतच चरवण करीत असतो. परंतु कधी कधी असा उपभोग घेत असताना एखाद्या महात्म्याचा सत्संग लाभल्यामुळे तो भवबंधनातून मुक्त होतो. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर बद्ध जीव हा सदैव कोणत्या तरी प्रकारच्या इंद्रिय तृप्तीत गुंतलेला असतो. जेव्हा सत्संगामुळे तो जाणतो की त्याच गोष्टीची पुनरावृत्ती होत आहे आणि मग जेव्हा त्याची मूळ कृष्ण भावना जागृत होते, तेव्हा तो अशा पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखापासून मुक्त होतो. हरे कृष्ण.
तर आता इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलंय च्युइंग द च्यूड, चरवीतच चरवण. च्युइंग द च्यूड म्हणजे काय? 84 लक्ष योनीमध्ये आपण काय केलेलं आहे? हेच तर 4 गोष्टी केलेल्या आहे. खाणं, पिणं, झोपणं, मैथून, स्वतःचं रक्षण करणं, च्युइंग द च्यूड हेच आपण करत आलेलो आहे. पण ते आपल्याला कधी समजतं आणि आपली ती जी ते सुख पुन्हा पुन्हा उपभोग घ्यायची जी इच्छा आहे ती कायमच राहते. असं कधी वाटत नाही आपल्याला की आता बस झालं म्हणून. तर हे जे आपल्याला कधी समजतं? जेव्हा आपल्याला एका महात्म्याचा संग मिळतो तेव्हा हे आपल्याला समजतं आणि आपल्या मधली जी कृष्ण भावना आहे ती जागृत होते आणि पुन्हा पुन्हा तेच सुख घेण्याच्या सायकल मधून आपण बाहेर पडतो. आता पुढचा 37 कोण श्लोक वाचतंय? सुषमा माताजी. हरे कृष्ण माताजी. हम्म. यत् यत्तत् यत्तत् अग्रे विषमिव परिणामे अमृतोपमं तत् सुखम सात्विकम प्रोक्तम आत्म. हरे कृष्ण माताजी. आवाज नीट नाही आला तुमचा. इतरांना आला का? नाही परत नाही, वाचा. आवाज नाही आला. परत वाचा माताजी. हा, परत वाचा. 37 यत्तत् यत्तत् अग्रे विषम इव परिणामे अमृतोपमं तत्सुखं सात्विकं प्रोक्तम आत्मबुद्धी प्रसादजम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. हरे कृष्ण. आता बघा कसं असतं. सकाळी पहाटे 4ला उठा, 6 पर्यंत जप करा. ब्रह्ममुहूर्तात जप केलेला उत्तम असतो. पण सकाळी 4ला उठायचं म्हणजे कसं आहे? पॉइझन, विष घेण्यासारखं आहे. सकाळी आपल्याला एवढी झोप येत असते आणि पहाटे 3:30 पावणे 4ला उठायचं हे आपल्याला खूप कष्टप्रद वाटतं. परंतु एकदा जर तुम्ही 4ला उठला पहाटे तर तुम्ही बघाल तुमचा पूर्ण दिवस जो आहे तो तर सगळी तुमची टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित झाली आहे आणि थोडासा वेळ शिल्लक सुद्धा आहे आणि रात्री मग तुम्ही लवकर झोपलात तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठू शकता. तर जेव्हा आपण या आध्यात्मिक मार्गावर चालतो तेव्हा आपल्याला मन आणि इंद्रिय यांचं संयम राखण्यासाठी आपल्याला अनेक नियमांचं पालन करावं लागतं. तर हे सर्व पालन करायचं आपण बघतो की आपल्या बरोबरची ज्या मैत्रिणी आहेत, जे मित्र आहेत ते काय करतायत? सिनेमाला जात आहेत, हॉटेलमध्ये जात आहेत, मॉल्समध्ये फिरायला जात आहेत, वीकेंड्सना बाहेर जात आहेत आणि आपण मात्र सर्व नियमांचं पालन करतो. हॉटेलमध्ये नाही जायचं, सात्विक अन्नच खायचं. तर हे सुद्धा अत्यंत कठीण आणि विषाप्रमाणे कटू आहे. परंतु जेव्हा अशा विधी विधानांचे आपण पालन करतो तेव्हा लक्षात ठेवा आपल्याला यश हे मिळतंच. कारण आपण हे सर्व कृष्णासाठी करत आहोत. श्रील प्रभुपादांनी सांगितलंय त्या नियमांचं पालन करत आहोत आणि अशा वेळेला कृष्ण आपल्या पाठी उभा असतो आणि आपल्याकडून तो आता ते सर्व करवून घेतोय की जेणेकरून आता या भौतिकाचा संग तुमचा लवकर सुटेल आणि तुम्ही माझ्या धामात येऊ शकाल. आता तुम्हाला ही जी भगवद्गीता आहे ना प्रत्येक
अध्यायानंतर प्रत्येक अध्यायाचं एक फळ दिलेलं आहे, फलश्रुती आहे. तर ते पद्मपुराणात दिलेलं आहे आणि ते माझ्याकडे पुस्तक आहे. पण आता प्रत्येक अध्यायानंतर मी तुम्हाला सांगू शकले नाही की काय फलश्रुती आहे या अध्ययनाची. तर आता हा 18 अध्याय झाले ना, की तुमच्यापैकी कोणीतरी मला आठवण करा की ते तुम्ही म्हणजे ऍटलिस्ट 18व्या अध्यायाची तरी मी फलश्रुती वाचते. तर काय आपल्याला मिळणार आहे हे तुम्हाला लक्षात येईल की म्हणजे एवढं मनापासून तुम्ही अध्ययन करताय त्याचं तुम्हाला काय मिळणार आहे. तर आरंभी हे कसं वाटतं, खूप अवघड वाटतं आणि विषासमान वाटतं. पण याचा शेवट कसा आहे, अमृतासारखा आहे. पुढे 38 माताजी माताजी कोण वाचतंय? माताजी इथं लेफ्ट झाले हा माताजी. मी आहे माताजी. बरं बरं, सुषमा माताजी वाचा. नेटचा प्रॉब्लेम आहे माताजी इथे. बरं मग 38 मी वाचू. वाचा. 37 झाला आपला. हा 38. विषयेंद्रिय संयोगाद्यत्तग्रे मृतोपमं परिणामे विषमिवं तत्सुखं राजसं स्मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रियांचा विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी ते विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख असे म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे आता राजसिक सुख कसं आहे, जिभेला वाईन घ्यावीशी वाटते, दारू प्यावीशी वाटते, सगळं फास्ट फूड, पिझ्झा, बर्गर, वडापाव हे सगळं खायला आवडतं. ते खाताना किंवा दारू पिताना कसं वाटतं, खूप छान वाटतं. अगदी अमृतासारखी चव जिभेवर येते, आनंद होतो, इंद्रिय तृप्त होता. तर आरंभी हे अमृत तुल्य वाटतं. पण शेवट कसा आहे, तुम्ही असंच खाणं जर एकसारखं खात राहिला तर तुम्हाला लिव्हरचे काही प्रॉब्लेम्स किंवा फास्ट फूड खाऊन तुम्हाला इतर काही शारीरिक व्याधी निर्माण होतील. तर अशा तऱ्हेने जे स्टार्टिंगला जे आरंभी अमृत तुल्य आहे त्याचा शेवट कसा असतो, विषासमान असतो. तर जे इंद्रिय सुख आहे ते आपण टाळलं पाहिजे किंवा आपली इंद्रिय संयमित ठेवली पाहिजे आणि शास्त्रांनी ज्याला अनुमान दिला आहे त्याच गोष्टी आपण केल्या पाहिजेत. 39. वाचू माताजी. हा वाचा. यद्दग्रे चानुबंधे च सुखमोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थं तत्तामसमुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता तामसिक सुख कसे असते, जो तमोगुणी आहे त्याला आळस, निद्रा अत्यंत प्रिय असते आणि त्यांना म्हणजे त्यांची झोप किती, 10 तास 11 तास दिवसातून ते झोपू शकतात. तर आरंभी सुद्धा हे विषाप्रमाणे आणि याचा अंत सुद्धा विषाप्रमाणेच आहे. म्हणजे भौतिक कार्यामध्ये सुद्धा ते कुठेही पोचू शकत नाही किंवा त्याच्यामध्ये त्यांना अपयश येतं आणि आध्यात्मिक मार्गावर ते चालूच शकत नाही. तर हे जे तामसिक सुख असतं हे जणू काय प्राण्यांना जसं सुख मिळतं, ते झोपतात आणि खूप खातात, त्यांना जे काय आवडतं ते खातात. तर हे तामसिक सुख साधारण तसं असतं. आता पुढे
40th जो श्लोक आहे त्यात त्यांनी सांगितलंय हे जे 3 गुण आहे यांचा प्रभाव फक्त पृथ्वीवर जे आहेत त्यांच्यावर पडतो असं नाहीये, पण ब्रह्मांडात उच्च ग्रह, पृथ्वी किंवा खालचे जे ग्रह आहेत या सर्वांवर या 3 गुणांचा प्रभाव दिसतो. आता हा श्लोक करून मग आपण इकडे थांबूया. 40 कोण वाचतंय? मी वाचू माताजी? वाचा. हरे कृष्ण. न तदस्तिन् पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्त्वं प्रकृतिर्जयमुक्तं यदेभिः स्यात् गुणैः. हरे कृष्ण. या पृथ्वीवर अथवा उच्चतर ग्रह लोकातील देवदेवतांमध्ये असा कोणताही प्राणी नाही जो या प्रकृतीच्या 3 गुणांपासून मुक्त आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता आपल्याला समजतं की या ब्रह्मांडामध्ये जो कोणी आहे, एनी लिव्हिंग एंटिटी, कुठलाही जीवात्मा आहे, त्या जीवात्म्यावर या 3 गुणांचा प्रभाव असतो आणि या प्रभावामुळे तो जो कर्ता असतो किंवा त्याची बुद्धी असते, तो जे कर्म करतो, त्याचं जे ज्ञान असतं, त्याला मिळणारं सुख असतं, हे सुद्धा या 3 गुणांमुळे 3 प्रकाराचं असतं. आता पुढे 41 पासून आपण कृष्ण वर्णाश्रमाबद्दल विस्तार माहिती आपल्याला सांगणार आहे. म्हणजे ब्राह्मण म्हणजे कसा ओळखला पाहिजे, की त्याचे काही गुण असतात, त्या गुणांवरून आपल्याला ओळखता आलं पाहिजे की हा ब्राह्मण आहे. मग त्याच्याबद्दल आपल्याला जास्त माहिती उद्या मिळणार आहे. आता तुमचे काही आतापर्यंतचे काही